हे तुझा जन्म कस्तुरीचा, हे तुझा धर्म कस्तुरीचा, किती लपविषयी खाण, हे किती लपविषयी खाण, माझा धंदा तस्करीचा, हे माझा धंदा तस्करीचा. पाऊस हा केवळ आनंद आणि एक थंडावा घेऊनच येत नाही, तर खूप सारी स्वप्न घेऊन येत असतो आणि खूप साऱ्या नव्या उमेद तो जागवत असतो. या पावसाच्या नात्याची ही गोष्ट. बापजाद्यांचे नव्हते बागायती मळे, बापजाद्यांचे नव्हते बागायती मळे, जे सुकून जातील पाण्या पावसाअभावी. बापजाद्यांचे नव्हते बागायती मळे, जे सुकून जातील पाण्या पावसाअभावी. ज्याची नव्हती चिंता तरीही आम्ही आतुर होऊन पावसाची वाट बघायचो, तरीही आम्ही आतुर होऊन पावसाची वाट बघायचो. आपले नसले तरी सारेच मळे फुलले पाहिजेत, ही आस घेऊन यायचा पाऊस. वितळत जातो बर्फाचा महाकाय पर्वत सुद्धा, ऊन तापत असताना वितळत जातो बर्फाचा महाकाय पर्वत सुद्धा. तू तर उन्हाचा पाऊस, तू तर उन्हाचा पाऊस, मग मला तरी कसं गोठता येईल. कदाचित असाच भाव त्या नभाच्या मनात सुद्धा उतरत असेल असं वाटतं. नमस्कार. आज आपण एक आगळा वेगळा विषय घेऊन या ठिकाणी कवितेच्या संदर्भाने आपण चर्चा करणार आहोत. मान्सूनचं आगमन झालेलं आहे, पावसाची चाहूल लागलेली आहे आणि पावसाची वाट पाहत असलेल्या प्रत्येकाला पावसाची आतुरता आणि पावसाचा गारवा हा एक नवा उत्साह, नवा आनंद देऊन जाणारा आहे आणि त्यासाठी आपण सगळेच जण पावसाची आतुरतेने वाट पाहत असतो. पशु पक्षी, झाडे वेली, एवढंच काय तर सबंध सृष्टी ही पावसाच्या आगमनाची आतुरतेने वाट पाहत असते. आणि असाच पावसाचा विषय घेऊन आज आपण पावसाच्या संदर्भातल्या काही कविता आणि पाण्या पावसाच्या गोष्टी आज या ठिकाणी आपण शेअर करणार आहोत. माणूस, पाऊस आणि माती आणि सृष्टी यांचा जो काही एक ऋणानुबंध आहे, यांचं जे काही एक अनादि अनंत काळापासूनचं नातं आहे, या नात्याला जोडणारा पाऊस आहे. आणि या पावसाच्या संदर्भातल्या काही भावना, पावसाच्या काही वेगवेगळ्या शेड्स. पाऊस म्हटलं की आपल्या मनामध्ये खूप साऱ्या वेगवेगळ्या कल्पना निर्माण होतात, खूप सारे चित्र आपल्या डोळ्यासमोर उभे राहतात. असेच पावसाचे वेगवेगळे चित्र, पावसासंदर्भातल्या वेगवेगळ्या भावना आपण आज कवितेतून ऐकणार आहोत. खरं तर मानवी जीवन, प्रकृती आणि निसर्ग या एकमेकांच्या सहवासामध्ये आणि या एकमेकाच्या सहवासातून सहजीवन हे फुलत असतं आणि त्यातूनच जगण्यातला एक उत्साह, जगण्यातला एक आनंद आणि जगण्यातली एक सकारात्मक ऊर्जा तयार होत असते. पाऊस हा केवळ आनंद आणि एक थंडावा घेऊनच येत नाही, तर खूप सारी स्वप्न घेऊन येत असतो आणि खूप साऱ्या नव्या उमेद तो जागवत असतो. या पावसाच्या नात्याची ही गोष्ट. हे पावसाचं आणि या सृष्टीचं आणि माणसाचं नातं कधीपासूनचं आहे आणि त्या नात्याची एकूण जी काही परंपरा आहे, त्या नात्यावरची एक छोटीशी कविता आणि त्यातून तयार झालेलं एक गाणं, संजीवक गाणं. वाऱ्याची हलकीशी झुळूक चुंबून घेते हिरव्या ओठांना, वाऱ्याची हलकीशी झुळूक चुंबून घेते हिरव्या ओठांना, भूल पडते कोवळ्या पिवळ्या देठांना.
वाऱ्याची हलकीशी झुळूक चुंबून घेते हिरव्या ओठांना, भूल पडते कोवळ्या पिवळ्या देठांना. नाचू लागतात, डोलू लागतात, आतल्या आत फुलू लागतात पाने. नाचू लागतात, डोलू लागतात, आतल्या आत फुलू लागतात पाने. कोण जाणे कोणत्या युगांपासून आनंदाने झाडे गात असतील संजीवक गाणे, झाडे गात असतील संजीवक गाणे. हेच संजीवक गाणं पावसाच्या तालावर, पावसाच्या नादावर आपण स्वीकारत असतो आणि तेच चिरंतन नातं घेऊन अनादी अनंत काळापासून या सृष्टीचा प्रवास सुरू आहे. जे जसं पावसाचं आगमन होतं तर झाडं डोलू लागतात, झाडं नाचू लागतात. मेघ भरून आल्यानंतर मोर आनंदित होऊन पिसारा फुलवून जसा नाचू लागतो, तशी झाडाची पानं, फांद्या, वेली डोलू लागतात, नाचू लागतात. आतून ते पावसाशी संवाद साधत असतात. वारं जे वाहत असतं, वाऱ्याचं एक गाणं त्या ठिकाणी आपण अनुभवत असतो. आणि या सगळ्या वातावरणातून एकच दिसतं की सर्व सबंध सृष्टी ही पावसाच्या आगमनाची वाट पाहत बसलेली, पावसाच्या स्वागतासाठी उभी आहे असं आपल्याला वाटू लागतं. आणि हे नातं युगायुगांपासूनचं नातं ते कवितेमधून सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो आहे. ते युगायुगांचं ही युगायुगांची नाती काय आहे ते सांगण्याचा या कवितेतून प्रयत्न केलेला आहे. युगायुगांची नाती. डोंगरास कवळुनी ओथंबलेला मेघ, डोंगरास कवळुनी ओथंबलेला मेघ, वर इंद्रधनुची गोंदण भरली रेघ. वळणाने उसळत खेळत जाई पाणी, वळणाने उसळत खेळत जाई पाणी, रानाला सुचते अंतरातली गाणी. अंगास भिडे वाऱ्याचा गारठ पक्षी, अंगास भिडे वाऱ्याचा गारठ पक्षी, भुई पांघरून घे हिरवाळीची नक्षी. फांदीतून ये पंखांचा किलबिल नाद, फांदीतून ये पंखांचा किलबिल नाद, आल्हाद जणू जगण्याला घाली साद. शेतात चालली निढळाची पेरणी, शेतात चालली निढळाची पेरणी, हे स्वप्न जगीचे मोहरण्या कारणी. मागे मालन चिंब बावरली रानात, मागे मालन चिंब बावरली रानात, गेला वारा सांगून गुज तिच्या कानात. ती पदर सोडूनी बेधुंद वाऱ्यावरती, ती पदर सोडूनी बेधुंद वाऱ्यावरती, मिठीस घेण्या नभास आली भरती. पाऊस झेलुनी अंगा खांद्यांवरती, पाऊस झेलुनी अंगा खांद्यांवरती, ही माती जपते युगायुगांची नाती, ही माती जपते युगायुगांची नाती. हे असं युगायुगांचं नातं जपत जपत या सृष्टीचा आणि संबंध मानवी जीवनाचा प्रवास आपण पाहिलेला आहे. पावसाचे अनेक रंग असतात, पावसाच्या अनेक छटा असतात, पावसाचे अनेक ध्वनी असतात. तर पावसाचे वेगवेगळे रंग आपण अनुभवत आहोत. एक सृष्टीच्या मातीच्या झाडा वेलींच्या अंगा खांद्यावरचा पाऊस आपण पाहिला. तसाच एक पाऊस हा मानवी मनातला एक वेगळा पावसाचा रंग, मानवी प्रेमभावातला पावसाचा एक रंग, तो एक वेगळा पावसाचा रंग, पावसाची एक छटा आपण अनुभवत असतो. पाऊस हा जसा सर्वांना आवडता असतो, तसाच पाऊस हा स्त्रियांचा खूप आवडता, जिव्हाळ्याचा आणि खूप जीवाभावाचा
आपण त्यांचं नातं आपण बघत आलेलो आहोत. असाच एक पावसाचा रंग, अशीच एक पावसाची छटा या कवितेतून आपण अनुभवणार आहोत. कवितेचं शीर्षक तलब. पावसाचा रंग कसा उतरतो शब्दांमध्ये. तलब. किती हौसेने तिने अंगावरती गोंदवून घेतला होता मोर. किती हौसेने तिने अंगावरती गोंदवून घेतला होता मोर. तिला माहित नव्हते भाबडी होती अजाणती. तिला माहित नव्हते भाबडी होती अजाणती की अंगभर चरत जाईल हाच मोर म्हणून कळले नाही तिला. की अंगभर चरत जाईल हाच मोर म्हणून कळले नाही तिला. मोराने घर केले नाडी नाडीत. मोराने घर केले नाडी नाडीत आणि कांतीला दिले मोरपंखी आंदण. मोराने घर केले नाडी नाडीत आणि कांतीला दिले मोरपंखी आंदण. मेघ दाटून आल्यावर पिसारा फुलवून रंग उधळण्याची आता तिला तलब झालीये. आता तिला तलब झालीये. आता तिला तलब झालीये. पाऊस हा तिच्या किती जवळचा, जणू तिचा प्रियकर असा एक भाव आपण कवितेतून अनुभवत असतो. तिचं आणि पावसाचं नातं हे अतिशय जिव्हाळ्याचं आणि तेवढंच प्रेममयी असं एक नातं आपण अनुभवत आलेलो आहोत. म्हणजे सांगायचं झाल्यास तिला पाऊस खूप आवडत असतो. जसा मेघ दाटून आल्यानंतर, ढग भरून आल्यानंतर, आभाळ आल्यानंतर मोराला जसा आनंद होतो, तसा एखाद्या तरुण मुलीला, एखाद्या प्रेयसीला आणि एखाद्या स्त्रीला तो पावसाचा ढग भरून आल्याचा आनंद तो तिलाही तेवढाच होत असतो. आणि तसाच भाव की तिच्या मनामध्ये पावसाविषयीचं जे काही नितांत प्रेम आहे ते प्रेम ती व्यक्त करते. त्या संदर्भातली ही कविता की तू म्हणतेस तुला पावसात भिजायची मोठी आहे हौस. तू म्हणतेस तुला पावसात भिजायची मोठी आहे हौस. हौसेचं ठीक आहे बाई. हौसेचं ठीक आहे बाई. हौसेला मोल नाही. हौसेचं ठीक आहे बाई. हौसेला मोल नाही. पण आभाळ गरजू लागल्यावर आणि पाऊस धोधो बरसू लागल्यावर, आभाळ गरजू लागल्यावर आणि पाऊस धोधो बरसू लागल्यावर पावसाला पडू नको म्हणता येत नाही. आभाळाला हात देता येत नाही. आभाळाला हात देता येत नाही. ऊन तापत असताना वितळत जातो बर्फाचा महाकाय पर्वत सुद्धा. ऊन तापत असताना वितळत जातो बर्फाचा महाकाय पर्वत सुद्धा. तू तर उन्हाचा पाऊस. तू तर उन्हाचा पाऊस. मग मला तरी कसं गोठता येईल. कदाचित असाच भाव त्या नभाच्या मनात सुद्धा उतरत असेल असं वाटतं. हाच भाव मनात घेऊन एक कविता म्हणू लागतो. कदाचित त्या पावसाचं नातं आणि तिचं नातं तो या कवितेतून तो सांगू लागतो. तू झावळ्या दाटीच रान, अत्तर केवड्याच बन. तू झावळ्या दाटीच रान, अत्तर केवड्याच बन. तुला मिठीत घेण्याला, तुला मिठीत घेण्याला खाली झुकलं आसमान. हे खाली झुकलं आसमान. वल्ला पेटलेला वारा, हे वल्ला पेटलेला वारा. बाई डौल नाही बरा. वल्ला
पेटलेला वारा, बाई डौल नाही बरा, कवळ्या नाजूक देठाची, कवळ्या नाजूक देठाची, उगी दाऊ नको तोरा, हे उगी दाऊ नको तोरा, तुझा तालेवार धाक, हे तुझा तालेवार धाक, घाली काळजाला हाक, तुझा तालेवार धाक, घाली काळजाला हाक, नादावल हे पाखरू, नादावल हे पाखरू, सपनात दिन रात, सपनात दिन रात, हे तुझा जन्म कस्तुरीचा, हे तुझा धर्म कस्तुरीचा, किती लपविषयी खाण, हे किती लपविषयी खाण, माझा धंदा तस्करीचा, हे माझा धंदा तस्करीचा, घुमे पावसाचा नाद, हे घुमे पावसाचा नाद, हे आला भुईला उन्माद, घुमे पावसाचा नाद, आला भुईला उन्माद, पूर आलेल्या नदीवर, हे पूर आलेल्या नदीवर, वेडी घालू नये बांध, हे वेडी घालू नये बांध, तुझ्या डोळ्यात सुनामी, हे तुझ्या डोळ्यात सुनामी, शिड वाचवू कसा मी, तुझ्या डोळ्यात सुनामी, शिड वाचवू कसा मी, येई उसळून लाट, हे येई उसळून लाट, काठ सोसतो गुलामी, हे काठ सोसतो गुलामी, तू झावळ्या दाटीच रान, हे अत्तर केवड्याच बन, तुला मिठीत घेण्याला, हे तुला मिठीत घेण्याला, खाली झुकल आसमान, खाली झुकल आसमान, खाली झुकल आसमान. पावसाचं जसं एक आनंददायी रूप आहे, पावसाचं जसं एक आल्हाददायी प्रेममयी असं रूप आहे, तसाच पावसाची एक वेगळी छटा जी आपण मानवी जीवनामध्ये अनुभवलेली असते. पाऊस हा गालावर हसू घेऊन येत असतो, मनात एक उत्साह घेऊन येत असतो. तसा बऱ्याचदा पाऊस हा डोळ्यांमध्ये आसवं घेऊन येत असतो आणि डोळ्यांमधून झरू लागतो. ती सुद्धा एक आठवण पावसाची. कालचा पाऊस आमच्या गावात आलाच नाही, सदरवाहू पीक आम्ही आमच्या आसवांवरच काढली, अशी एक पावसाची छटा आपल्याला कवितेत पाहायला मिळते. तांड्यावरची एक याडी आपल्या जीवनातलं पावसाचं रूप, एक अनुभव ती कवितेतून सांगते की पाण्या पावसात जीव मुठीत पोटात घालून लेकरं बाळं, रात्र रात्र जागलीस गाई गुरांच्या गोठ्या दावणीत, तेव्हा गाई गुरच होते तुझे गणगोत सगळे सोयरे. असंही एक तांड्या वाड्या वस्त्यांवरचं पावसाचं रूप आपल्याला पाहायला मिळतं. पाऊस हा मानवी जीवनातल्या नात्यांमध्ये हळुवार भावस्पर्शी असं एक स्थान पावसाचं आहे. तरीसुद्धा डोळ्यातल्या पावसांच्या धारासोबतच मेघांच्या बरसत्या धाराही, त्याचं स्वागतही सबंध मानवी जीवन, सबंध मानवी समूह करत असतो.
त्याच आशयाची एक कविता, तरीही आम्ही पावसाची वाट बघायचो. आणि या पावसाची वाट का बघायचो, तर कधीतरी असाही एक पाऊस पडावा की जेणेकरून माणसांच्या मनामध्ये साचलेला मळ आणि साचलेला जो गाळ आहे तो वाहून जाईल आणि माणुसकीच्या नात्यांचे नवे ऋतू बहरून येतील. म्हणून कधीतरी असाही पाऊस पडावा अशी एक आस धरून ही माणसं जगत असतात आणि जगण्याचं बोट घेऊन पुढे चालत असतात. आणि म्हणून ते म्हणतात, तरीही आम्ही पावसाची वाट बघायचो. बापजाद्यांचे नव्हते बागायती मळे. बापजाद्यांचे नव्हते बागायती मळे, जे सुकून जातील पाण्या पावसाअभावी. बापजाद्यांचे नव्हते बागायती मळे, जे सुकून जातील पाण्या पावसाअभावी. ज्याची नव्हती चिंता तरीही आम्ही आतुर होऊन पावसाची वाट बघायचो. तरीही आम्ही आतुर होऊन पावसाची वाट बघायचो. आपले नसले तरी सारेच मळे फुलले पाहिजेत, ही आस घेऊन यायचा पाऊस. गवत व्हरक्यानं थापलेलं झोपडं घरभर गळायचं डोळ्यांसोबत. गवत व्हरक्यानं थापलेलं झोपडं घरभर गळायचं डोळ्यांसोबत. चुलीतल्या आराशेजारी पोटात आग घेऊन कुडकुडत असायचे झडी पावसाचे दिवस रात्र. चुलीतल्या आराशेजारी पोटात आग घेऊन कुडकुडत असायचे झडी पावसाचे दिवस रात्र. तरीही आम्ही पावसाला दिले नाहीत दुसणे. तरीही आम्ही पावसाला दिले नाहीत दुसणे. दुष्काळापरी कुणाचं कासेनं पिकावं शेत. सुगीच्या दिवसात मिळल हाताला काम, म्हणून वरुण राजाच्या गायल्या आम्हीही प्रार्थना. या पावसाने नेहमीच वाहून नेल्यात आमच्या स्वप्नांच्या होड्या पुरात. या पावसाने नेहमीच वाहून नेल्यात आमच्या स्वप्नांच्या होड्या पुरात. झडीत खायला नाही कुटका म्हणून दूध फुटलं नाही माईच्या उरात. झडी पावसात खायला नाही कुटका म्हणून दूध फुटलं नाही माईच्या उरात. आणि सुकल्या थानाला लुचू लुचू गळून पडलं मूल पदरात. तरीही आम्ही आतुरतेने पावसाची वाट पाहायचो. तरीही आम्ही आतुरतेने पावसाची वाट पाहायचो. आम्ही पावसाची आतुरतेने वाट पाहायचो, कारण मळलेल्या माणसांच्या गटार गंगेतला मैला वाहून न्यायचा पाऊस. मळलेल्या माणसांच्या गटार गंगेतला मैला वाहून न्यायचा पाऊस. अर्ध निम्म हलकं करायचं काम आमचं. म्हणून या जगात पाऊसच निर्मळ वाटायचा. म्हणून या जगात पाऊसच निर्मळ वाटायचा. पाऊस असाच बरसत राहो. पाऊस असाच चिरंतन बरसत राहो. कधीतरी धुवून निघतील माणसांची मनेही. कधीतरी धुवून निघतीलच माणसांची मनेही. आम्ही वाट पाहतोय अशाच पावसाची. आम्ही वाट पाहतोय अशाच पावसाची. हा पाऊस असाच चिरंतन बरसत राहो. मित्र हो, या पावसानंतर या भूतलावर एक नात्यांचे अनेक गोफ गुंपल्या जातात. माणसाला पावसामुळेच या सृष्टीशी आपलं असलेलं नातं, या मातीशी असलेलं आपलं नातं आणि त्यांच्याशी असलेले आपले ऋणानुबंध हे कसे जपावेत आणि हे नातं कसं टिकवून ठेवावं, हे नातं अधिक कसं वृद्धिंगत करावं, यासाठी पाऊस पुन्हा पुन्हा आपल्याला आठवण करून देत असतो. त्या पावसाच्या आठवणी आपल्याला या संबंध सृष्टीशी जोडून ठेवत असतात. आणि पावसाच्या या नात्यांमध्ये खूप प्रेममयी अनुभव, एक तरल अनुभव, एक जगण्याचा एक सार, एक जगण्याची एक दिशा आणि जगण्याचा एक आश्वासक असं रूप आपल्याला पाहायला मिळतं. आणि हे चिरंतन नातं हे अबाधित राहावं, ते आपणही जपावं. म्हणजे या सृष्टीसाठी, सृष्टी जशी आपल्याला भरभरून देत असते, निसर्ग जसा आपल्याला भरभरून देत असतो, तसं आपणही या सृष्टीला, या निसर्गासाठी आपण दिलं पाहिजे. आणि हेच नातं
आपण कायम जपलं पाहिजे. झाडांशी, पानांशी, मुळांशी, फुलांशी आणि पावसाशी आणि मातीशी हे जे आपलं नातं आहे, चिरंतन युगायुगांपासूनचं नातं आहे, हे नातं आपण दृढ केलं पाहिजे आणि तेच नातं आपण येणाऱ्या पिढ्यांना सांगितलं पाहिजे. हीच गोष्ट या पावसा पाण्याच्या गोष्टीतून सांगायची आहे. एवढंच. धन्यवाद. नमस्कार.